भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार प्रत्येक भारतीय नागरिकांनी आत्मसात करून डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गाने जाऊन आपले जीवन व्यतीत करावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 18-18 तास अभ्यास करायचे. पुस्तकांचा संग्रह त्यांच्याकडे होता. त्यांनी पुस्तकांसाठी घर बांधले होते. त्यांनी शिक्षणाच्या विषयी जो मूलमंत्र दिला तो विद्यार्थ्यांनी अंगीकारावा असे प्रतिपादन राहुरीचे तहसीलदार अनिल दौंडे यांनी केले. महामानवाच्या 125व्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती निमित्ताने तांदुळवाडी येथे राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलन आणि अन्याय अत्याचार समितीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या जयंती सोहळ्याच्या कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नायब तहसीलदार सुभाष कदम हे होते. या प्रसंगी राहुरीचे पोलीस उपनिरीक्षक महावीर जाधव, प्रवीण लोखंडे, प्रशांत शिंदे, मदीना शेख, सागर भोसले, सरपंच अनिता निकम, संजय अटोळे, योगेश त्रिभुवन, न्याय हक्क आंदोलनाच्या महिला जिल्हाध्यक्षा यमुना भालेराव आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. दलित न्याय हक्क आंदोलनाच्या वतीने जयंती सोहळ्याच्या निमित्त आयोजित केलेल्या या कार्यक्रमांमध्ये विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या विविध मान्यवरांना यावेळी प्रशस्तीपत्र, मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. त्यात प्रामुख्याने आदर्श ग्रामसेविका पुरस्कार, प्रतिभा पगारे गुंजाळ, तलाठी अभिजित क्षीरसागर, कर्तव्यदक्ष पोलीस खेडकर दादा, आदर्श शिक्षिका वंदना कांडेकर, गुणवंत विद्यार्थी ऋषिकेश खडके, विद्यार्थिनी माधवी शिरसाट, अपूर्वा काकडे यांना गौरवण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 125व्या जयंतीनिमित्त मोर्जी तांदुळवाडी येथे राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलन व अन्याय भ्रष्टाचार निवारण समित्यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी जयंतीनिमित्त उत्कृष्ट कार्यक्रम घडवून आणलेला आहे. समाजातील विविध घटकातील तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक व विद्यार्थी विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्यांचा संयुक्त सत्कार चांगल्या प्रकारे घडवून आणलेला आणि या ठिकाणी उत्कृष्ट असा कार्यक्रम तांदुळवाडी ग्रामस्थांच्या वतीने आणि राष्ट्रीय दलित न्याय आंदोलन अन्य भ्रष्टाचार निवारण समितीच्या वतीने पार पडलेला आहे. तरी 125 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पूर्ण विश्वभर साजरी करत असताना तांदुळवाडी सारख्या ग्रामीण भागामध्ये हा चांगल्या प्रकारचा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. धन्यवाद. बाबासाहेब आंबेडकर यांची 125वी जयंती आज तांदुळवाडी येथे आपण साजरी केलेली आहे. आज आपण 125वी जयंती साजरी करत असताना राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलनाच्या आणि अन्य भ्रष्टाचार निवारण समितीच्या या वतीने आम्ही ह्या तांदुळवाडी गावामध्ये जी जयंती साजरी केली आहे त्या माध्यमातून मी एक तालुक्याला सांगू शकते की कोणत्याही प्रकारे आंबेडकरांचे विचार हे तळागाळापर्यंत त्यांच्या मनामध्ये सगळ्यांनी रुजले पाहिजे. जे महापुरुष आहेत सगळ्यांचे विचार हे त्यांच्या मनात आणि डोक्यात गेले पाहिजेत. डीजे आणि कोणत्याही प्रकारचे नाच गाणे करून आणि कोणत्याही प्रकारचे असे हे प्रकार घडू नये आणि सगळ्या प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा जे ह्या माध्यमातून महामानवांचे जे विचार आहेत ते तळागाळातील लोकांना पोहोचवावेत हे या निमित्ताने मी आज सांगू इच्छितो. भारतीय राज्यघटने शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 125व्या जयंतीच्या निमित्ताने तांदुळवाडी गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कार्य प्रेरणा आणि बाबासाहेबांनी ही या देशासाठी केलेलं महत्त्वाची भूमिका कार्य या सर्व स्तरातील लोकांनी त्याचं अवलंब करावा, बाबासाहेबांच्या विचारावर चालवं यासाठी वर्षानुवर्ष या जयंतीचं आयोजन केलं जातं. बाबासाहेबांची जयंती आज 125वी जयंती आहे. या निमित्ताने या जगभर आज या संदेश गेलेला आहे की ज्ञानी विद्वान बाबासाहेबांसारखा कोणी या जगात आज तगात नाहीये. म्हणून या महामानवास या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने मी प्रथमतः कोटी कोटी प्रणाम करतो. बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांचं कार्य या सर्वच पिढींना प्रेरणादायी ठरावं आणि असेच बाबासाहेबांच्या विचारावर या देशाचा उत्कर्ष करण्याची धमक या येथील देशातील कार्यकर्त्यांमध्ये, तरुणांमध्ये असावी. शैक्षणिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रामध्ये ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी आपलं कार्य महत्त्वाचं या ठिकाणी घडवलं तसं कार्य या पुढच्या पिढीनेही त्याचा आदर्श घ्यावा, बाबासाहेबाचा सन्मान व्हावा. बाबासाहेबाचं रक्ताचा थेंबाचा हिशोब या तरुणाला या देशामध्ये द्यायचा आहे. त्यासाठी या जयंतीच्या निमित्ताने कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांच्या विचारांचं प्रभावीपणे आचरण करावं असं मी जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी सांगू इच्छितो. या प्रसंगी PSI महावीर जाधव,
प्रवीण लोखंडे, यमुना भालेराव यांनीही आपले मनोगत व्यक्त करून जयंती दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बबन साळवे यांनी केलंय, तर आभार सिद्धार्थ सगळगिळे यांनी मानलेत. सुनील भोंगळ, सी24 तास, राहुरी.